subscribe now and press the bell icon. Never miss an update. नमस्कार, पीके न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत। इचलकरंजी येथे पीके सामाजिक सेवा ग्रुप जिल्हास्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा बक्षीस वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न। आयोजक प्रकाश कांबरे, इचलकरंजी तालुका हातकणंगले। पीके सामाजिक सेवा ग्रुप मौजे वडगाव आयोजित भव्य ऑनलाईन कोल्हापूर जिल्हा मर्यादित वक्तृत्व स्पर्धाचा बक्षीस वितरण समारंभ बुधवार दिनांक 8 सप्टेंबर 2021 रोजी सकाळी 11 वाजता सौ इंदुमती आवाडे गर्ल्स हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज इचलकरंजी येथे संपन्न झाला। कार्यक्रमास संस्था अध्यक्षा डॉक्टर पद्मावती पाटील, सेक्रेटरी रत्नाकर पाटील प्रमुख पाहुणे तर आयोजक प्रकाश कांबरे प्रमुख उपस्थित होते। यावेळी प्रास्ताविकमध्ये आयोजक प्रकाश कांबरे यांनी स्पर्धा घेण्याचा उद्देश, स्पर्धासाठी कोरोना काळातील शाळा व ऑक्सिजन काळाची गरज हेच विषय का निवडले व पीके सामाजिक सेवा ग्रुपची पार्श्वभूमी याविषयी भूमिका मांडली। तर शाळेच्या संस्थापकांनी केलेल्या विशेष सहकार्याबद्दल संगीता कांबरे, माजी ग्रामपंचायत सदस्य मौजे वडगाव यांनी त्यांचे शाल, श्रीफळ व बुके देऊन सत्कार केला। तर सेक्रेटरी रत्नाकर पाटील यांचा सत्कार प्रकाश कांबरे यांनी केला। यावेळी संस्था अध्यक्षांनी अध्यक्ष भाषणात स्पर्धाचा विषय खरोखरच चांगला असल्याचे सांगितले। कोरोनात स्वतःचे पाहुणे आजारी पडले व त्यांना ऑक्सिजनची गरज भासली। यावरून कोरोना किती भयंकर होता व ऑक्सिजन आयुष्य जगण्यासाठी किती महत्त्वाचा घटक। तसेच आपण स्पर्धकांनी इतक्या लहान वयात ऑनलाईन दोन्ही विषय चांगल्या पद्धतीने मांडले। जवळपास 100 विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला। स्पर्धा खरोखरच चांगल्या व पारदर्शक पद्धतीने पार पडल्या। तसेच बक्षीस वितरणसाठी माझ्या शाळेची निवड केली त्याबद्दल आयोजक प्रकाश कांबरे व आमचे सहकारी शिक्षक लक्ष्मण कांबरे यांचे मनपूर्वक आभार। यावेळी विजेत्या स्पर्धकांना शाल, श्रीफळ, बुके, प्रमाणपत्र व रोख बक्षीस देऊन संस्था अध्यक्षा डॉक्टर पद्मावती पाटील, आयोजक प्रकाश कांबरे, लक्ष्मण कांबरे, रत्नाकर पाटील यांच्या हस्ते सत्कार केला। विजेत्यामध्ये बालगट प्रथम क्रमांक हर्षद आंबेकर, द्वितीय क्रमांक पृथ्वीराज कंसे, तृतीय क्रमांक अन्विता जाधव, लहान गट प्रथम क्रमांक सृष्टी चौगले, मोठा गट प्रथम क्रमांक दिव्या गुरव यांना शाल, श्रीफळ, बुके, प्रमाणपत्र व रोख रक्कम बक्षीस देऊन गौरवण्यात आले। यावेळी स्पर्धकांपैकी पृथ्वीराज कंसे, हर्षद आंबेकर, अन्विता जाधव, सृष्टी चौगले व दिव्या गुरव यांनी आपले मनोगत व्यक्त केले। यावेळी प्राथमिक शाळा मुख्याध्यापिका शारदा पाटील, माध्यमिक शाळा मुख्याध्यापिका पद्मश्री पाटील, शीला माने, धोंडीराम आंबेकर, नारायण पाटील याचबरोबर स्पर्धक, पालक, विद्यार्थी उपस्थित होते। कार्यक्रमाची सुरुवात शाळेच्या विद्यार्थिनींनी स्वागत गीतांनी केली। सूत्रसंचालन शीला माने यांनी तर आभार मुख्याध्यापिका शारदा पाटील यांनी मानले। भविष्यात आपल्याला प्राणवायूची गरज लागणार आहे। आपण जिथे म्हणतो त्याला जग असे म्हणतात, थोडक्यात त्याला विश्व असे म्हणतात। या विश्वामध्ये सर्वत्र जीव प्राण्यांना जगण्यासाठी हवा लागते जी आपण नाकावाटे घेतो। आपण ऑक्सिजन शिवाय जगू शकत नाही। आपण या मातीच्या पोटात असताना जेव्हा आपल्या जीवामध्ये ऑक्सिजनचा पुरवठा होतो त्याच वेळी एक जन्माला बाळ तयार येते। जन्माला आल्यानंतर नाकावाटे ससस चालू राहतो। आजकाल जगामध्ये कोरोनासारखा भयंकर विषाणू पसरलेला आहे। हा विषाणू आपल्या नाकावाटे व तोंडावाटे आपल्या शरीरात प्रवेश करतो। मी इयत्ता 4वीत शिकते। माझे नाव हर्षदा धोंडीराम आंबेकर। माझा
विषय कोरोना काळातील शाळा. नमस्कार मंडळी. कधी जाणारा कोरोना? तुम्ही सगळे घरातच आहात ना? हो, मी पण घरातच आहे. 4 वर्षापूर्वी विद्यार्थी कोरोना शिक्षण घेत होते. त्याला गुंतून पद्धत असे म्हणतात. काळ बदलला, गावोगावी शाळा निघाल्या, विद्यार्थी शाळेतून शिक्षण घेऊ लागले. परंतु मार्च 2020 पासून कोरोनामुळे शाळाही बंद पडल्या. एक नवीन पद्धत सुरू झाली. ती काय म्हणे? शाळा बंद पण शिक्षण सुरू. हो, असं शाळा बंद पण शिक्षण सुरू. म्हणजे काय? तर ऑनलाईन शिक्षण म्हणजेच कोरोना काळातील शाळा. कधी युट्यूबवरचा धडा कविता सरस्वती पवारांनी व्हॉट्सअपवर टाकलेला कविता धडा, तर कधी शासनाने लिंक पाठवलेला कविता धडा. आता नेमके काय शिकायचे आम्हा बालकांना काय कळतच नाही. आमच्या बुद्धीला पचायला हो का ते उदाहरण देऊनच सांगते. कोरोनामुळे हॉटेल बंद, एकटाच माणूस राहतो. त्यावेळी कधी आम्ही त्याकडून तर कधी त्याने कधी असे झटकून तर त्याशी कधी आपण करून तर त्या असे तर जड नाही. ते कलाकाराला जड नाही. तसंच कोरोना काळातील ऑनलाईन शिक्षण आम्हाला कसल्याला जड जातं. मित्रांबरोबर गप्पा मारणे म्हणताना वर्गात ते संघामध्ये अभ्यास करून किती गंमत वाटते. पाहिजे ते बोलणे हे देखील बोलणं शाळेत. कधी जानेवारीचे झेंडा वंदन, पुण्यतिथी झेंडा वंदन, 15 ऑगस्ट, पुण्यतिथी, जयंती, सहली, गॅदरिंग व वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा देखील कोरोना शाळेत नाही. म्हणूनच मला कोरोना काळातील ऑनलाईन शिक्षण आभासी वाटते. जेव्हा आपल्याला प्रेमाने जवळ घेऊन बाकीचा लाभ करतो त्याच असतो, तर आम्ही बाकी कशातच नसतो. जेव्हा बाई फळासमोर खरोखर उभा राहतात, जवळ बोलून प्रेमाने समजावून सांगतात, त्याच वेळात नसतो तेवढा या कोरोना शाळेत नसतो. म्हणूनच मला कोरोना काळातील शाळा आवडत नाही. नको मला ती कोरोना काळातील शाळा, नको मला ती कोरोना काळातील शाळा. कारण आम्ही त्या गुरुची बॅग मुलांना नाही एकमेकात चालल्या, गुरुची बॅग मुलांना नाही एकमेकात चालल्या. म्हणूनच म्हणते मी कधीच नाही माझ्या घराकडे शाळेत शाळेचा कधीच नाही माझ्या घराकडे शाळेत शाळेचा बंद होऊ दे. कोरोना काळातील शाळा इयत्ता 9वी मुरुड विद्यालय मुरुडची विद्यार्थिनी आहे. त्यांनी या स्पर्धा घेतल्या याबद्दल मी त्यांचे खूप मनापासून आभार मानते की आम्हाला घरामध्ये बसून काही म्हणजे काहीच अभ्यास वगैरे काही नाही. ऑनलाईन तरी अजिबात शिक्षकांचं कितीतरी शिक्षकांनी सांगितलं असं किंवा हे असा हा कन्सेप्ट एखादी शिकवली तरी सुद्धा ती समजत नाही. यावेळेस घरी बसून काय करावं, तर आपल्याला ज्या कला आहेत त्या आपल्यातून अंगीकृत कला ज्या आहेत त्या आपल्याला स्वतःमध्ये ज्या कला आहेत त्या दाखवण्याचं काम म्हणजे वक्तृत्व ही आपली एक कलाच आहे आणि ही कला दाखवण्याचं काम ती सामाजिक सेवा केले त्याबद्दल मी त्यांचे आभार यासाठी आम्हाला आमच्या शिक्षकांनी पालकांनी व सामाजिक सेवा आयोजकांनी खूप प्रोत्साहन दिले. त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून सर इकडे बघा समोर सर. तुम्ही पुढे आहे की तुम्ही दिसत नाही कोण. हा
आणि या काळामध्ये खरोखर फार बोर झाले होते. घरात काय करायचं, किती खेळायचं आणि किती वाचायची आणि बक्षीस म्हणून त्याबद्दल प्रथम मी आमच्या विद्यालयातर्फे सर्वांचं आभार मानते. तसेच या कार्यक्रमासाठी आमच्या विद्यालयातला आलेले वैद्यकीय शिक्षणाचे घाटे साहेब पण येणार होते, ते आलेले किंवा काही कारणामुळे आले, त्यांचे प्रथम आभार मानते. त्यानंतर या स्पर्धेचे आयोजक प्रकाश कांबळे सर या आंबेडकर सर यांचे आभार करण्यासाठी मला त्यांचे खूप आभार आहे की पाठिंबा करतो त्यांचे आभार त्यांनी मला त्यानंतर